आमच्या बोलण्यात आहे, आमच्या जगण्यात साहेब आमच्या बोलण्यात आहे. आम्हाला झुकवण्याची हिंमत दुसऱ्या तिसऱ्या कोणात नाही आणि घाबरून माघार घेणं हे आमच्या घाडगे साहेबांच्या रक्तात नाही, हे आमच्या घाडगे साहेबांच्या रक्तात नाही. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण त्रिमूर्ती उभी राहिली आहे असे अखंड त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलाचे आराध्य दैवत म्हणजे घाडगे साहेब. यांना सर्व बालमित्रांकडून व माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी प्रत्युष नवनाथ वनवे. आज हा क्षण मंगल मागल्यांचा, आज हा क्षण मंगल मागल्यांचा, ज्ञानयात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्णस्तंभाचा, ज्ञानयात्रेला मार्ग दाखवणाऱ्या सुवर्णस्तंभाचा. आदरणीय साहेबांचे संघर्षशील व्यक्तिमत्व, प्रशासनाची जाण असणारे आमचे साहेब, अशा अनेक भूमिका जीवनाच्या रंगमंचावर सांगणारे अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे घाडगे साहेब. साहेब परीस कसा असतो तो मी कधीच पाहिला नाही, पण आज तुमच्यामुळे कित्येक विद्यार्थ्यांच्या जीवनाचे सोने झाले आहे. मन दिलदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार. मन दिलदार, वागणं जबाबदार, नेतृत्व शानदार असे सर्वसमावेशक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजे घाडगे साहेब. साहेब जिथे तुम्ही तिथे आम्ही, साहेब जिथे तुम्ही तिथे आम्ही ह्या उक्तीप्रमाणे शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सतत झटण आहे. शाळेत विविध सुविधा निर्माण करण्यासाठी त्यांनी वेळकाळ कधीच पाहिला नाही. त्यांच्या मनात नेहमी त्रिमूर्तीचाच विचार असतो, त्रिमूर्तीचाच विचार असतो. आदरणीय साहेब, तुम्ही यशस्वी मोठं होण्याइतकं सर्व काही दिलं, मायाही लावली, सागरा एवढं प्रेम दिलं, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, अरे शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, माणसाच्या ओळखीचे माणसाचे साहेब, माणसाच्या ओळखीचे माणसाचे साहेब, माणसात माणुसकी मानणारे साहेब, माणसात माणुसकी मानणारे साहेब. साहेब म्हणावं तुम्हाला की माय बाप म्हणू, साहेब म्हणावं तुम्हाला की माय बाप म्हणू, माय दिली पोटच्या पोरा वाणी जणू, माय दिली पोटच्या पोरा